मी प्राध्यापक डॉक्टर ढोबळे डीबी, सहयोगी प्राध्यापक राज्यशास्त्र विभाग, श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय उमरगा। विद्यार्थी मित्रो, आपण पाश्चिमात्य राजकीय विचारवंतांमध्ये जॉन स्टुअर्ट मिल नावाच्या राजकीय विचारवंतांबद्दलची चर्चा आपण करत होतो। जॉन स्टुअर्ट मिलचा या अगोदर आपण उपयुक्ततावादाचा सिद्धांत बघितला, ज्या उपयुक्ततावादी तत्वज्ञानाची मांडणी मिलचे वडील जेम्स मिल आणि त्यांचे मित्र असणारे जेरेमी बेंथम यांनी केलेली होती। त्या उपयुक्ततावादी तत्वज्ञानाबद्दल देखील मिलला एक आकर्षण होतं आणि जेव्हा तो इंग्लंडहून परत आलेला होता त्यावेळेस आपल्याच घरामध्ये जो वारसा मिळाला त्या उपयुक्ततावादी तत्वज्ञानाची मीमांसा देखील किंवा समीक्षा देखील मिलने केलेली आहे आणि आपल्या कल्पनेतला उपयुक्ततावाद त्यानं राज्यशास्त्रामध्ये मांडलेला आहे। उपयुक्ततावादाला राजकीय स्वरूप प्राप्त करून देण्याचं काम हे मिलने केलं होतं किंवा राजकीय व्यवस्थांना मार्गदर्शन करण्यासाठी म्हणून देखील उपयुक्ततावादी तत्वज्ञानाची मांडणी मिलने केलेली होती। म्हणजे पहिल्यांदा बेंथम आणि त्यानंतर जे.एस. मिल यानं उपयुक्ततावादी तत्वज्ञान राज्यशास्त्रामध्ये मांडलेलं होतं आणि राजकीय व्यवस्थांना त्यातून मार्गदर्शनही केलेलं होतं। अशा प्रकारची भूमिका ही उपयुक्ततावादाच्या बाबतीत त्याने घेतलेली आहे। आपण मिलचा उपयुक्ततावादाचा सिद्धांत बघितला, उपयुक्ततावादी तत्वज्ञानाकडे तो कसा वळला या संदर्भात देखील चर्चा केलेली आहे। परंतु आज आपण मिलचा ज्या सिद्धांतासाठी किंवा ज्या विचारासाठी मिल हा प्रसिद्धीला आला किंवा ज्या विचारांकडे बघून किंवा ज्या सिद्धांताकडे बघून मिलची ही ख्याती वाढलेली आहे, असा जो त्याचा विचार आहे तो म्हणजे स्वातंत्र्यासंबंधीचा विचार। स्वातंत्र्यासंबंधीची संकल्पना ही मिलच्या राजकीय विचारांमध्ये सगळ्यात महत्त्वाची संकल्पना मानली जाते। त्याने 1859 साली ऑन लिबर्टी नावाचा ग्रंथ लिहिला। या ग्रंथामध्ये त्यानं स्वातंत्र्याचं पूर्णपणे समर्थन केलेलं आहे। स्वातंत्र्याचा खंदा समर्थक म्हणून देखील मिलकडे बघितलं जातं आणि असा स्वातंत्र्याचा कट्टर पुरस्कर्ता असणारा मिल स्वातंत्र्याबद्दल किंवा स्वातंत्र्यावरच्या कोणत्याही मर्यादा मान्य करायला तयार होत नाही, एवढं कठोरपणानं स्वातंत्र्यासंबंधीचं समर्थन करणारा एक कट्टर समर्थक म्हणून मिलकडे स्वातंत्र्याच्या बाबतीमध्ये बघितलं जातं किंवा स्वातंत्र्याच्या बाबतीत मिलची ही स्पष्ट भूमिका असलेली आपल्याला दिसून येते। स्वातंत्र्यासंबंधी मिलची भाषा एवढी प्रभावी होती की त्या ऑन लिबर्टी नावाच्या ग्रंथाची राज्यशास्त्रावर लिहिलेल्या श्रेष्ठ ग्रंथांमध्ये त्याचा समावेश केला जातो। म्हणजे एवढं स्पष्टपणाने त्यानं आपली स्वातंत्र्यासंबंधीची संकल्पना ही मांडलेली आपल्याला दिसून येते। मानवी स्वातंत्र्याचं समर्थन करत असताना मिल हा उपयुक्ततावादी सिद्धांताला देखील तिलांजली देतो। वास्तविक पाहता मिलचं तत्वज्ञान हे त्याचे अनुभव, त्याचे अध्ययन आणि त्याला स्वातंत्र्याकडे घेऊन जातात आणि त्याबरोबरच त्याच्यावर झालेले जे काही संस्कार आहे ते संस्कार त्याला उपयुक्ततावादाकडे घेऊन जातात। म्हणजे एकाच वेळेस आपल्या घरामध्ये त्याला उपयुक्ततावादी तत्वज्ञानाचा देखील वारसा मिळालेला होता आणि दुसऱ्या बाजूला त्याच्या स्वतःची असणारी जी काही स्वातंत्र्याबद्दलची ओढ होती, म्हणजे स्वतःचे अनुभव, स्वतःचा अध्ययन, स्वतःचा म्हणजे स्वतः काढलेले जे काही निष्कर्ष आहेत तो सगळा भाग हा त्याला स्वातंत्र्याच्या संकल्पनेकडे घेऊन जातो। परंतु त्याच्यावर झालेले जे काही संस्कार आहेत कुटुंबामध्ये, ते कुटुंबातील संस्कार मात्र त्याला उपयुक्ततावादी तत्वज्ञानाकडे घेऊन जातात। तेव्हा मिल हा उपयुक्ततावादी असून देखील स्वातंत्र्याचं व्यक्तिवादी रूपानं प्रतिपादन करतो, स्वातंत्र्याला सोडचिठ्ठी मात्र तो देत नाही। म्हणजे याचा अर्थ मिल हा स्वातंत्र्याचा कट्टर समर्थक आहे। अशा प्रकारची भूमिका मिलच्या बाबतीमध्ये आपल्याला सांगता येते। मिलचा जो काही एकंदरीत कालखंड आहे, ज्या काळामध्ये मिल हा इंग्लंडमध्ये जन्माला आला, तो जो काही कालखंड होता, आपण यापूर्वीही उल्लेख केला की तो कालखंड इंग्लंडमधला सुधारणावादी आंदोलनांचा कालखंड होता। त्या काळामध्ये उदारमतवादी, याचबरोबर तो कालखंड विचार प्रणालीचा कालखंड म्हणून देखील ओळखला जातो। उदारमतवादी विचार प्रणाली असेल, स्वातंत्र्यवादी विचार प्रणाली असेल किंवा भांडवलशाही विचार प्रणाली असेल, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या विचार प्रणालींचं अध्ययन हे इंग्लंडमध्ये त्या काळामध्ये होऊ लागलेलं होतं आणि समाजावर असलेली जी काही यापूर्वीची बंधनं होती ती सगळी बंधनं झुगारून उदारमतवादी व्यवस्थेनं अशा प्रकारची एक भूमिका समाजासमोर मांडली की व्यक्तीला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये स्वातंत्र्य असलं पाहिजे। त्याला धार्मिक स्वातंत्र्य असावं, त्याला आर्थिक स्वातंत्र्य असावं, त्याला व्यक्तिगत स्वातंत्र्य असलं पाहिजे, त्याला संपत्तीचं स्वातंत्र्य असलं पाहिजे। अशा सगळ्या प्रकारची स्वातंत्र्य ही माणसाला मिळाली पाहिजेत, कारण माणूस हा जन्मतः स्वतंत्र आहे। त्याच्यावर बंधनं घालण्याचा अधिकार हा इतर कुठल्याही व्यवस्थेला असणार नाही। अशा प्रकारची मुक्त स्वातंत्र्याबद्दलची भूमिका मांडणारा उदारमतवादी प्रवाह देखील त्या कालखंडामध्ये होता किंवा त्या सगळ्या गोष्टींचा परिणाम हा मिलच्या विचारावर झालेला होता आणि त्यामुळं या काळामध्ये जी काही उदारमतवादी प्रवाह त्या कालखंडामध्ये सुरू झालेला होता, त्या उदारमतवादी
व्यवस्थेमुळं भांडवलशाहीला मोकळं रान मिळालं आणि भांडवलशाही म्हणजे उदारमतवादामध्ये जे आर्थिक स्वातंत्र्याचा पुरस्कार केला गेला किंवा सगळ्या प्रकारच्या स्वातंत्र्याचा पुरस्कार केला गेला आणि त्यामुळं उदारमतवादातील अनिर्बंध स्वरूपाचं जे काही स्वातंत्र्य होतं त्या अनिर्बंध स्वातंत्र्यामुळं राज्य व्यवस्था ही कमकुवत बनू लागलेली होती. त्यामुळं भांडवलशाहीला मोकळं रान मिळालं आणि त्याचा परिणाम आपण बघतो की औद्योगिक क्रांतीनंतर त्या कालखंडामध्ये आर्थिक आधारावर विषम अशा स्वरूपाची समाजरचना इथे निर्माण झाली. एक भांडवलदारांचा वर्ग उदयाला आला आणि दुसऱ्या बाजूला एक कामगारांचा वर्ग उदयाला आला. अशा प्रकारची आर्थिक विषमता ही त्या कालखंडामध्ये निर्माण झालेली होती आणि अशा स्थितीमध्ये राज्य व्यवस्थेला समाजामध्ये हस्तक्षेप करण्याचा अधिकार मिळत नव्हता, कारण राज्याचं कार्यक्षेत्रच मुळामध्ये उदारमतवादानं मर्यादित करून टाकलेलं होतं. राज्य ही केवळ फक्त संरक्षणाची भूमिका पार पाडेल अशा प्रकारची निष्क्रियता राज्याच्या बाबतीमध्ये घेतली गेली होती किंवा राज्याच्या बाबतीत नकारात्मक भूमिका उदारमतवाद्यांनी घेतलेली होती. याचा परिणाम समाजावर जो काही होऊ लागलेला होता, समाजामध्ये आर्थिक विषमता निर्माण होऊ लागलेली होती आणि जे गरीब आहेत त्या गरिबांवर अन्याय अत्याचार होऊ लागले होते. अशा स्थितीमध्ये बेंथॉमचं उपयुक्ततावादी तत्वज्ञान पुढे आलं. या उपयुक्ततावादी तत्वज्ञानामध्ये भूमिका त्यांनी अशी घेतली की राज्यानं केवळ निष्क्रिय राहून चालणार नाही, राज्याची भूमिका ही व्यक्ती जीवनामध्ये विधायक स्वरूपाची असली पाहिजे. म्हणजे राज्याला देखील व्यक्तीच्या जीवनामध्ये विधायक स्वरूपाचा हस्तक्षेप करण्याचा अधिकार असला पाहिजे. म्हणजे याचा अर्थ राज्याकडे थोडंसं सकारात्मक पद्धतीने बघायला त्यांनी सुरुवात केली होती आणि त्याच्यासाठी त्यानं उपयुक्ततावादाचं तत्वज्ञान हे राज्यशास्त्रामध्ये पहिल्यांदा आणलं आणि राज्याचं धोरण कसं असावं तर जास्तीत जास्त लोकांचं जास्तीत जास्त कल्याण करणारं, अधिकतम लोकांचं अधिकतम कल्याण करणारं राज्याचं धोरण असलं पाहिजे. अशा प्रकारची राज्याच्या बाबतीतली विधायक भूमिका त्यांनी मांडलेली होती. म्हणजे राज्याचा कार्यक्षेत्र आता हळूहळू वाढू लागलेलं होतं. म्हणजे प्रसंग इथंच म्हणजे परिस्थिती मिलच्या विचाराशी विसंगत स्वरूपाची परिस्थिती इथंच निर्माण झाली पहा की एका बाजूला उदारमतवादामधून जे काही दुष्परिणाम होऊ लागले होते त्या दुष्परिणामांचा परिणाम म्हणून बेंथम सारख्या विचारवंतांचं उपयुक्ततावादी तत्वज्ञान पुढे आलं. त्याच उपयुक्ततावादी तत्वज्ञानाचा आधार घेऊन राज्यानं आपलं कार्यक्षेत्र वाढवायला सुरुवात केली. म्हणजे राज्य काय करू लागलं की समाजाच्या हिताच्या नावाखाली, समाजाच्या कल्याणाच्या नावाखाली स्वतः कायदे करू लागलेलं होतं आणि त्यामुळे राज्यांचे अधिकार वाढू लागलेले होते. त्या काळात संसद म्हणजे बेंथॉमच्या विचारांना प्रेरित होऊन त्या काळातली संसद ही निरनिराळ्या स्वरूपाची कायदे करू लागलेली होती. सुधारणांच्या नावाखाली व्यक्तीच्या स्वातंत्र्यामध्ये देखील हस्तक्षेप होऊ लागला. म्हणजे जिथं राज्याचे अधिकार वाढत जातात, राज्याचे नवीन नवीन कायदे करण्याचा अधिकार राज्याला मिळत जातो, त्या पद्धतीनं दुसऱ्या बाजूला व्यक्ती स्वातंत्र्य हे मर्यादित होतं. हा साधा नियम इथं लागू होऊ लागलेला होता आणि त्यामुळं म्हणजे राज्याचं कार्यक्षेत्र किंवा राज्याचे अधिकार हे वाढू लागलेले होते. नागरिकांच्या जीवनामध्ये हस्तक्षेप केला जाऊ लागला. राज्याचा व्यक्तींच्या जीवनामध्ये वाढत चाललेला हस्तक्षेप हे व्यक्ती स्वातंत्र्य मर्यादित करण्यासाठी कारणीभूत ठरलेला होता आणि त्यामुळं व्यक्ती स्वातंत्र्याचा असाच जर ऱ्हास होऊ लागला, की नाही, व्यक्ती स्वातंत्र्याचा जर असाच ह्रास होऊ लागला तर प्रजातंत्र धोक्यात येईल अशा प्रकारची भीती ही मिलला वाटू लागलेली होती. आणि म्हणून ब्रिटिश सरकार व्यक्ती स्वातंत्र्यामध्ये करीत असलेला हस्तक्षेप हा मिलला मान्य होत नव्हता आणि त्यामुळे तो असं म्हणतो की प्रजातंत्राच्या नावाखाली किंवा प्रजातंत्राच्या झेंड्याखाली जनतेच्या नावावर लादलेलं जे काही अनावश्यक कायदे आहेत, जनतेच्या नावावर लादलेले जे काही अनावश्यक कायदे आहेत ते कायदे मिलला मान्य होत नव्हते. कारण जनतेला स्वातंत्र्य दिलं पाहिजे. स्वातंत्र्य ही सगळ्यात महत्वाचं मूल्य तो मानतो, कारण उपयुक्ततावादी तत्वज्ञानाला अंमलात आणण्याचं श्रेष्ठ मूल्य म्हणून तो स्वातंत्र्याकडे बघतो. म्हणजे जे उपयुक्ततावादामध्ये ज्या सुधारणा त्याने केल्या तर त्या सुधारणांच्या बाबतीमध्ये देखील आपण ही भूमिका सांगितलेली होती मिलची की मिल स्वातंत्र्य हेच सगळ्यात श्रेष्ठ मूल्य मानतो. म्हणजे किंवा उपयुक्ततावादी तत्वज्ञानाला अंमलात आणण्याचं स्वातंत्र्य हे सगळ्यात महत्वाचं साधन किंवा मूल्य आहे असं तो मानतो. आणि तीच भूमिका इथं देखील त्यानं मिलनं मांडलेली होती की संसद जे काही वेगळ्या स्वरूपाचे कायदे करत आहे तर त्या कायद्यामुळे व्यक्तींच्या जीवनामध्ये हस्तक्षेप राज्याचा वाढू लागलेला आहे आणि हा प्रजातंत्राच्या नावाखाली जनतेवर लादलेले जे काही वेगवेगळ्या स्वरूपाचे कायदे आहेत ते कायदे व्यक्ती स्वातंत्र्यामध्ये ऱ्हास करण्यासाठी कारणीभूत ठरत आहेत. ही बाब मिलला मान्य नव्हती. बेंथॉमचं जे काही अधिकतम लोकांचं अधिकतम सुख साध्य करण्याचं हे जे काही धोरण होतं किंवा हे जे काही तत्व बेंथॉमच्या उपयुक्ततावादामध्ये आलेलं होतं त्या तत्वामुळं राज्याचं कार्यक्षेत्र हे वाढलेलं होतं आणि त्यासाठी मिल असं म्हणतो की प्रजातंत्रावर काही मर्यादा असल्या पाहिजेत. जर प्रजातंत्रावर काही मर्यादाच नसतील तर मग अशा वेळेस बहुमतानं केलेल्या अल्पमताच्या गळचेपीचं स्वरूप त्याला प्राप्त होईल. म्हणजे बहुमत ज्यांना आहेत ते लोक अल्पमताची गळचेपी करतील अशा प्रकारची भीती ही मिलला वाटू लागलेली होती आणि त्यामुळं किंवा अर्थात
राज्याचं कार्यक्षेत्र हे मर्यादित असलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका ही मिलने घेतली आहे. मिलचा राज्याच्या कार्यक्षेत्रासंबंधीचा देखील एक स्वतंत्र विचार आपण पुढे बघणार आहोत. खरं तर इथं स्वातंत्र्याच्या बाबतीमध्ये मिलची भूमिका बघत असताना ऑन लिबर्टी नावाचा जो काही 1859 साली लिहिलेला ग्रंथ आहे त्या ग्रंथामधून आपल्याला एक गोष्ट स्पष्ट होते की मिल हा एक व्यक्तिवादी विचारवंत होता. व्यक्ती हा प्रथम आणि राज्य हे नंतर अशा प्रकारची भूमिका असणारा एक विचारवंत म्हणून मिलकडे बघितलं जातं. मिलला उदारमतवादी विचारवंत म्हणून देखील मानलं जातं, परंतु उदारमतवादामध्ये प्रारंभिक उदारमतवाद आणि त्यानंतरचा आधुनिक उदारमतवाद अशा प्रकारची विभागणी देखील उदारमतवादामध्ये करता येते. प्रारंभिक उदारमतवादामध्ये नकारात्मक स्वातंत्र्याची संकल्पना स्वीकारली. आधुनिक उदारमतवादामध्ये मर्यादित स्वातंत्र्य किंवा स्वातंत्र्यावर काही मर्यादा असल्या पाहिजेत अशा प्रकारची भूमिका स्वीकारली. या दोन्ही प्रकारच्या भूमिकेमध्ये मिलचं स्वातंत्र्यासंबंधीचं तत्वज्ञान हे एक वेगळ्या प्रकारचं मार्गदर्शन करणारं आहे. यातून आपल्याला असं दिसेल की मिल हा एक व्यक्तिवादी विचारवंत होता किंवा व्यक्तिवादाचा तो पुजारी होता. त्याचं म्हणजे तो असं म्हणतो पा की व्यक्तीच्या हिताच्या नावाखाली राज्याचा जर व्यक्ती स्वातंत्र्यामध्ये हस्तक्षेप वाढत जाऊ लागला किंवा व्यक्तीच्या जीवनामध्ये जर हस्तक्षेप वाढत जाऊ लागला तर त्यातून व्यक्ती स्वातंत्र्य हे मर्यादित होतं. ही भूमिका किंवा या गोष्टीची भीती ही मिलला वाटू लागलेली होती आणि म्हणून मिल असं म्हणतो की व्यक्तीच्या व्यक्तिगत जीवनामध्ये हस्तक्षेप करण्याचा अधिकार राज्याला देऊ नये. राज्याचं कार्यक्षेत्र काही विधायक स्वरूपाचं असावं किंवा विधायक भूमिका पार पाडण्याची शक्ती ही राज्याकडे असली पाहिजे, परंतु अतिरेकी स्वरूपाचा हस्तक्षेप राज्याचा व्यक्तीच्या जीवनातला मिलला मान्य होत नाही. आणि म्हणून मिल असं म्हणतो की व्यक्तीच्या जीवनात राज्याचा हस्तक्षेप तिथपर्यंतच असला पाहिजे की जिथं लोकांना एखादी गोष्ट अशक्य असेल तर तीच गोष्ट करण्यासाठी राज्याचा हस्तक्षेप तिथं मान्य केला पाहिजे. उठसूट कोणत्याही साधारण बाबीमध्ये हस्तक्षेप करण्याचा अधिकार तो राज्याला देत नाही. आणि म्हणून त्यानं स्पष्टपणे सांगितलं की व्यक्तीचं हित करण्याच्या नावाखाली जर राज्याचा हस्तक्षेप वाढत असेल तर मिल असं म्हणतो की व्यक्तीला बुद्धी आहे, विचारशक्ती आहे, या आधारावर आपलं हित कशामध्ये आहे हे ज्याचं त्याला अधिक चांगल्या पद्धतीनं कळतं आणि त्यामुळं त्याच्या व्यक्तित्वाच्या विकासासाठी स्वातंत्र्याची त्याला आवश्यकता असते. स्वातंत्र्य हेच असं मूल्य आहे किंवा असं साधन आहे की जे त्याला त्याच्या व्यक्तित्वाचा विकास करण्यासाठी आवश्यक आहे. आणि त्यामुळे स्वातंत्र्याची गळचेपी करून आपण त्याचा व्यक्तित्वाचा विकास करण्याची जबाबदारी जर राज्य घेऊ पाहत असेल तर ती गोष्ट चुकीची आहे असं तो म्हणतो आणि राज्याला हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाकारतो. आणि म्हणून तो असं म्हणतो की व्यक्तीच्या हिताच्या नावाखाली जर राज्य समाजामध्ये हस्तक्षेप करत असेल तर त्याचं उत्तर देताना मिलनं असं सांगितलं की व्यक्तीचं हित कशामध्ये आहे हे ज्याचं त्याला अधिक चांगल्या पद्धतीनं कळतं त्याच्या हिताची किंवा त्याच्या विकासाची जबाबदारी घेण्याची विनाकारण गरज ही राज्याला नाही किंवा राज्यानं ती तशा प्रकारचा हस्तक्षेप करू नये. त्याचा बौद्धिक विकास, मानसिक विकास, त्याचा व्यक्तिगत कौटुंबिक प्रगती ही त्याला मिळालेल्या स्वातंत्र्याच्या आधारावर तो करू शकतो. त्याच्या विकासाची जबाबदारी तिसऱ्या कुठल्या तरी व्यक्तीनं, समाजाने किंवा राज्याने घेण्याची आवश्यकता नाही. ज्या गोष्टी लोकांना शक्यच नाहीत अशा ठिकाणी मात्र राज्याने हस्तक्षेप केला पाहिजे, परंतु विनाकारण व्यक्तीच्या जीवनात हस्तक्षेप करण्याचा अधिकार राज्याला तो देत नाही. आणि म्हणून राज्य आणि समाजानं जर काही मर्यादा घातल्यास व्यक्तीचा विकास हा होणार नाही. काही मर्यादा घालू नयेत आणि पर्यायानं समाजाचा देखील विकास तिथं होणार नाही अशा प्रकारची भूमिका तो मांडतो की जिथं स्वातंत्र्याचा ऱ्हास केल्यामुळं व्यक्तीचा स्वतःचा विकास होत नाही तिथं पर्यायानं पुन्हा समाजाचा जर विचार आपण केला तर समाजाचा विकास देखील त्यातून होणार नाही. अशा प्रकारची भूमिका ही स्वातंत्र्याच्या बाबतीमध्ये मिलनं घेतलेली आपल्याला दिसून येते. ऑन लिबर्टी नावाचा जो ग्रंथ त्यानं लिहिला त्या ग्रंथामध्ये स्वातंत्र्याच्या बाबतीमध्ये साधारणतः अतिशय स्पष्टपणानं आपण सुरुवातीलाच उल्लेख केला की एवढी प्रभावीपणानं मांडणी त्यानं ऑन लिबर्टी नावाच्या ग्रंथामध्ये केली की तेवढा स्वातंत्र्याचा विचार साधारणतः दुसऱ्या कोण्याही विचारवंताने केलेला नाही. मिल हा उदारमतवादाच्या प्रारंभिक टप्प्यामध्ये जन्माला आला. उदारमतवादाचे दोषही मिलनं बघितलेले होते, उपयुक्ततावादी तत्वज्ञानाचे दोष देखील मिलनं बघितलेले होते. या सगळ्या पार्श्वभूमीवर ऑन लिबर्टी नावाच्या ग्रंथामध्ये स्वातंत्र्याची मांडणी करत असताना साधारणतः स्वातंत्र्याच्या बाबतीमध्ये अशी भूमिका घेतली जाते की स्वातंत्र्यावर मर्यादा असावी का असू नये, स्वातंत्र्य हे अमर्याद असावं, अनिर्बंध असावं किंवा ते मर्यादित असावं, या प्रकारचे दोन प्रवाह आपल्याला स्वातंत्र्याच्या बाबतीमध्ये आढळतात. या दोन्ही प्रवाहाच्या अनुषंगानं मिलनं आपल्या ऑन लिबर्टी नावाच्या ग्रंथामध्ये विचार केलेला आहे. आणि हा विचार करत असताना मिलनं ऑन लिबर्टी नावाच्या ग्रंथात स्वातंत्र्याचे पहिल्यांदा दोन प्रकार सांगितले आणि दोन्ही प्रकारांचं वर्णन त्याने केलंय की स्वातंत्र्य कसं असावं. स्वातंत्र्याचे दोन प्रकार त्याने सांगितले, एक विचार आणि अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आणि दुसरं
आचार स्वातंत्र्य किंवा कृतीचं स्वातंत्र्य. आजच्या या भागामध्ये आपण मिलचा विचार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा विचार आपण बघणार आहोत आणि आचार किंवा कृतीचं स्वातंत्र्य हे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्याची चर्चा आपण पुढे करणार आहोत. तूर्त मिलनं या दोन प्रकारच्या स्वातंत्र्याचा विचार करून स्वातंत्र्यावर मर्यादा असावी किंवा असू नये या प्रकारची भूमिका ही मांडलेली आहे. आता इथं एका वाक्यात जर आपल्याला आता पहिला जो त्याला सांगितलेला विचार आहे तो म्हणजे विचार आणि अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य हा जो काही प्रकार आहे त्या प्रकाराच्या संदर्भात जर चर्चा आपल्याला करायची झाली तर आपल्याला असं म्हणता येतं की मिलनं विचार आणि अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्याच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारची मर्यादा घालण्यासाठी मनाई केलेली आहे किंवा मिल मान्यता देत नाही. म्हणजे याचा दुसरा अर्थ असा की विचार आणि अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य हे अनिर्बंध स्वरूपाचं असलं पाहिजे, अमर्याद स्वरूपाचं असलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका विचार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या बाबतीमध्ये मिलनं घेतलेली आहे. त्याच्यावर राज्य किंवा समाजानं किंवा इतर कोणत्याही व्यक्तीनं एखाद्या व्यक्तीच्या विचार करण्यावर किंवा आपले विचार व्यक्त करण्यावर कुठल्याही प्रकारची बंधनं घालू नयेत अशी स्पष्ट भूमिका विचार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या बाबतीत मिलनं घेतली. म्हणजे विचार आणि अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य हे अमर्याद दिलं पाहिजे, अनिर्बंध स्वरूपाचं दिलं पाहिजे, त्यावर राज्य किंवा समाजाला कोणत्याही प्रकारे बंधनं घालण्याचा अधिकार असणार नाही अशी भूमिका विचार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या बाबतीत मिलनं घेतलेली आहे. मग प्रश्न असा पडतो की स्वातंत्र्याच्या बाबतीत जिथं स्वातंत्र्य हे अनिर्बंध स्वरूपाचं असतं तिथं अराजकता किंवा स्वैराचार निर्माण होतो अशा प्रकारची भूमिका देखील मांडली जाते. या भूमिकेला उत्तर त्याला पुढे दिलेलं आहे. मिल असं म्हणतो की विचार आणि अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य हे अमर्याद स्वरूपात दिलं पाहिजे, त्याच्यावर कोणत्याही प्रकारच्या मर्यादा घालू नये. त्याची कारणं पुढे त्यानं दिली की विचार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यामुळे स्वैराचार निर्माण होणार नाही. का होणार नाही किंवा विचार आणि अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य अमर्याद का दिलं पाहिजे त्याची काही मुद्द्यांच्या आधारे देखील आपल्याला चर्चा करता येऊ शकते. त्यातला पहिला मुद्दा तो असा सांगतो पहा किंवा त्याची चर्चा करताना आपल्याला पहिली बाब सांगता येईल की मिलची भूमिका काय होती. अनिर्बंध अशा स्वरूपाचं विचार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य देण्याच्या बाबतीत मिलची भूमिका काय होती तर मिलची भूमिका अशी होती की सत्य शोधण्यासाठी विचार आणि अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य अमर्याद असलं पाहिजे. आहे की नाही. एखाद्या गोष्टीचा शोध घ्यायचा असेल, एखाद्या गोष्टीच्या पाठीमागचं सत्य जर आपल्याला समोर आणायचं असेल तर त्याच्यासाठी विचार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे अमर्याद स्वरूपात दिलं पाहिजे. त्यावर कुठल्याही प्रकारच्या मर्यादा स्वैराचाराच्या नावाखाली त्याच्यावर कुठल्याही प्रकारच्या मर्यादा घालून चालणार नाही. सत्य शोधन करण्यासाठी आपल्याला विचार आणि अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य मिळणं गरजेचं आहे. आणि सत्य म्हणजे समाजाला सत्यापासून जर वंचित ठेवायचं नसेल, समाजासमोर सत्य जर उजळपणानं जर आपल्याला पुढे आणायचं असेल तर प्रत्येक व्यक्तीला विचार आणि त्याचं विचाराची अभिव्यक्ती करण्याचं स्वातंत्र्य हे आपण दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट त्यांना सांगितली की सत्य हे पूर्ण सत्य असतंच असं नाही, अर्ध सत्य अधिक अर्ध सत्य बरोबर पूर्ण सत्य असा आक्षेप घेतला जातो की सगळ्याच समाजामध्ये जे काही भूमिका लोक मांडतात त्या सगळ्याच भूमिका सत्य असत नाहीत आणि त्यामुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर देखील काही मर्यादा असल्या पाहिजेत, विचार स्वातंत्र्यावर देखील काही मर्यादा असल्या पाहिजेत अशा प्रकारची भूमिका घेतली जाते. परंतु मिल असं म्हणतो की जरी समजा एखाद्या व्यक्तीच्या विचारामध्ये आपल्याला सत्याचा अंश दिसत नसला किंवा सत्य पूर्ण सत्य दिसत नसलं तरी देखील मिल असं म्हणतो की समाजातील प्रत्येक व्यक्तीच्या विचारातील अर्ध सत्य अधिक दुसऱ्या व्यक्तीच्या विचारातील अर्ध सत्य एकत्र करून आपल्याला समाजासमोर पूर्ण सत्य आणता येऊ शकतं. आणि त्यामुळं ही जी काही लोकशाहीमधली वादविवादाची स्थिती किंवा मतभिन्नतेची स्थिती असते पाहतो ते अशी मतभिन्नता समाजामध्ये वाढली पाहिजे. त्यातूनच काय होईल सत्य काय आहे ते समाजासमोर आपल्याला आणता येईल आणि त्यामुळं प्रत्येक व्यक्तीकडे असलेलं अर्ध सत्य हे गोळा केल्यानंतर समाजासमोर पूर्ण सत्य आपल्याला आणता येऊ शकतं. यासाठी मी असं म्हणतो की स्वातंत्र्य विचार आणि अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य हे अनिर्बंध स्वरूपाचं असलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका मिलनं घेतलेली आहे. तिसरी बाब त्यांना सांगितली की विचार आणि अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य देत असताना एका व्यक्तीच्या विचाराला देखील महत्व दिलं पाहिजे. साधारणतः असं समाजामध्ये होतं की एखादा व्यक्ती समूहाच्या विरुद्ध बोलत असतो, संपूर्ण समूहाचा एक विचार असतो आणि दुसऱ्या बाजूला एखाद्या व्यक्तीचं एक मत असतं. तेव्हा बहुमत ज्या बाजूला आहेत ते बहुमत हे अल्पमताला दाबून टाकतात. अशी स्थिती ही मिलला मान्य नाही. मिल असं म्हणतो की त्या समाजातील एका व्यक्तीचं एक वेगळं मत जरी असलं तरी देखील त्या व्यक्तीला आपलं मत व्यक्त करण्याची संधी दिली पाहिजे, कारण त्या एका व्यक्तीच्या मतामध्ये देखील सत्य असण्याची शक्यता नाकारता येत नाही किंवा समाजाचं कल्याण त्याच्यामध्ये असू शकतं आणि संपूर्ण समूह ज्या बाजूने बोलतो त्या समूहाच्या मतामध्ये देखील समाजाचं अहित करणाऱ्या अनेक गोष्टी असू शकतात. आणि म्हणून मिलनं दाखले दिले की ज्या काळामध्ये जे काही समाजसुधारक होऊन गेले त्या समाजसुधारकांना त्या काळातील लोकांनी वेडं ठरवलेलं होतं. सॉक्रेटिसला त्या काळातील लोकांनी त्रास दिलेला होता.
किंवा आपल्याकडे देखील जे समाज सुधारक झाले त्या समाज सुधारकांना देखील सामाजिक सुधारणांविषयी मांडलेले जे काही विचार होते ते विचार प्रवाहाच्या विरुद्ध आहेत, समाजाच्या परंपरांच्या विरुद्ध आहेत असं समजून त्या काळानं त्यांना वेळ ठरवलेलं होतं. जर त्यांच्या विचारांना तिथंच आपण दाबून टाकलं असतं तर मी असं म्हणतो की समाज आज त्यांचे विचार जे काही डोक्यावर घेऊन वागतो आहे किंवा आत्मसात करतो आहे तर त्या विचारापासून समाज मुकला असता किंवा समाजाचं त्यामुळे अहित झालं असतं, समाज आजच्या प्रगत अवस्थेला आला नसता. आणि म्हणून एका व्यक्तीचंही मत हे महत्वाचं मानलं पाहिजे. त्यासाठी तो असं म्हणतो की जसं एका व्यक्तीला संपूर्ण समूहाचा विचार दाबून टाकण्याचा अधिकार असत नाही, त्याच पद्धतीनं संपूर्ण समूहाला देखील त्या एका व्यक्तीच्या मताला दाबून टाकण्याचा किंवा थांबवण्याचा, त्याच्यावर बंधन घालण्याचा अधिकार असू नये अशा प्रकारची भूमिका ऑन लिबर्टी नावाच्या ग्रंथामध्ये मिलनं प्रभावीपणानं मांडलेली आपल्याला दिसून येते. याशिवाय त्या पुढे जाऊन तो असं म्हणतो की स्वैराचार वगैरे काही होणार नाही, आहे की नाही. किंवा पुढचा मुद्दा सांगताना किंवा समर्थन करताना त्यांना असं सांगितलं की वैचारिक स्वातंत्र्याचा लढा हा लढणाऱ्यांपेक्षा बघणाऱ्यांचा फायदा अधिक होतो. जिथं वैचारिक वादविवाद मोठ्या प्रमाणामध्ये होतात त्या वैचारिक वादविवादामध्ये समाजाचं कोणत्याही प्रकारचं नुकसान होत नाही ही ठाम भूमिका मिलनं मांडली. आणि म्हणून मी असं म्हणतो की असा वैचारिक संघर्ष जर एखाद्या समाजामध्ये असेल तर त्या वैचारिक संघर्षामध्ये तो वैचारिक संघर्षाचा लढा लढणारे लोक म्हणजे वादविवाद करणारे लोक त्या लोकांपेक्षा बघणाऱ्या लोकांचा फायदा अधिक होतो, म्हणजे संपूर्ण समूहाचा फायदा अधिक होत असतो. कारण याच वादविवादामध्ये किंवा या वैचारिक संघर्षामध्ये सत्य हे मोठ्या ताटमानेनं उजळून पुढे येत असतं. आणि त्यामुळे तो असं म्हणतो की वैचारिक स्वातंत्र्याचा लढा हा लढणाऱ्यापेक्षा बघणाऱ्यांचा फायदा हा अधिक होत असतो. आणि त्यामुळं विचार आणि अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य हे अमर्याद स्वरूपामध्ये आपण दिलं पाहिजे अशी भूमिका ही मिलनं घेतलेली आपल्याला दिसून येते. त्या पुढे जाऊन आणखी एक मुद्दा त्यांना सांगितला बा की समाजाच्या प्रगतीसाठी विचार स्वातंत्र्य हे गरजेचं आहे. विचार समाजाची प्रगती ही कशावर अवलंबून असते तर समाजातील लोकांना विचार करण्याची संधी किंवा अभिव्यक्त होण्याची संधी जर दिली तर त्यातून व्यक्तित्वाचा विकास होतो आणि तो समाजाच्या विकासासाठी प्रभावी ठरत असतो. आणि त्यामुळं समाजाच्या प्रगतीसाठी विचार स्वातंत्र्य हे अनिर्बंध स्वरूपामध्ये दिलं पाहिजे अशी भूमिका ठामपणानं मिलनं मांडलेली आहे. एवढंच नाही तर त्या पुढे जाऊन शेवटचा मुद्दा त्यांना सांगितला पहा की लहरी व्यक्तीला देखील विचार आणि अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य हे अमर्याद स्वरूपामध्ये दिलं पाहिजे. बरोबर आहे. कारण समाज प्रत्येक काळामध्ये आपापल्या काळामध्ये समाज काही व्यक्तींना लहरी ठरवतो, वेळ ठरवतो, मानसिकदृष्ट्या विकृत ठरवतो. परंतु त्या काळानं विकृत ठरवलेल्या लहरी ठरवलेल्या व्यक्ती ह्या भविष्यामध्ये तत्ववेत्ता म्हणून पुढे आलेले आहेत. समजा सॉक्रेटिसचा उल्लेख आपण केलेला होता की सॉक्रेटिसला त्या काळातील लोकांनी लहरी ठरवलेलं होतं आणि त्यामुळं त्याचे विचार जर तिथं दाबून टाकले असते तर अशा वेळेस ग्रीकमध्ये वैचारिक प्रगती ही एवढ्या पुढे झाली नसती. आणि आपल्याकडे देखील तशाच पद्धतीची भूमिका समाज सुधारकांच्या बाबतीमध्ये आपल्याला दिसते की त्या काळातील लोकांनी समाज सुधारकांना देखील वेळ ठरवलेलं होतं, लहरी ठरवलेलं होतं. परंतु लहरी व्यक्ती समजून जर त्यांचे विचार तिथं दाबून टाकले असते तर मी असं म्हणतो की समाज आजच्या प्रगतीपासून मुकला असता, वंचित राहिला असता. समाजाला प्रगतीच्या अवस्थेवर आणायचं जर असेल तर मी असं म्हणतो की विचार आणि अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य हे अमर्याद स्वरूपामध्ये दिलं पाहिजे. त्यावर कुठल्याही प्रकारच्या मर्यादा घालू नयेत. मर्यादा घालण्याला मिल मान्यता देत नाही. अशा पद्धतीने मिलनं ऑन लिबर्टी नावाच्या ग्रंथामध्ये जो विचार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा एक प्रकार सांगितला त्या प्रकाराबद्दलची भूमिका अतिशय स्पष्टपणाने सांगितली की समाजाला सत्य समजण्यासाठी किंवा समाजासमोर सत्य आणण्यासाठी विचार आणि अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य दिलं पाहिजे. एका व्यक्तीच्या मताला देखील महत्व दिलं पाहिजे आणि समाजानं लहरी ठरवलेल्या व्यक्ती जे आहेत त्या व्यक्तीच्या मताला देखील किंमत दिली पाहिजे. अशा प्रकारची भूमिका विचार आणि अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्याच्या बाबतीत ही मिलनं घेतली. म्हणजे इथं राज्य आणि समाजाला व्यक्तीच्या व्यक्तिगत स्वातंत्र्यावर मर्यादा घालण्याचा अधिकार मिल अजिबात देत नाही. इथं मिल उदारमतवादातील प्रारंभिक अवस्थेचा समर्थक म्हणून आपल्याला मानता येईल किंवा अनिर्बंध स्वातंत्र्याचा समर्थक आहे अशा पद्धतीची भूमिका मिल बद्दल आपल्याला घेता येऊ शकते किंवा मिल हा अनिर्बंध स्वातंत्र्याचा पुरस्कार करणारा विचारवंत होता असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येऊ शकतं. परंतु मिलनं स्वातंत्र्याचा जो काही दुसरा प्रकार सांगितला कृतीचं स्वातंत्र्य, त्या कृती स्वातंत्र्याच्या बाबतीतली चर्चा ही आपण पुढच्या भागामध्ये करणार आहोत. त्या कृती स्वातंत्र्याच्या बाबतीमध्ये मात्र मिलनं विचार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यासारखी अनिर्बंध स्वरूपाची मांडणी ही केलेली नाही.
कृतीच्या स्वातंत्र्यावर काही मर्यादा असल्या पाहिजेत अशी भूमिका मिलनं घेतलेली आहे. पण मिल स्वातंत्र्याच्या बाबतीतली जी काही मांडणी करतो ती अतिशय प्रभावीपणाने त्याने केलेली आहे. हे आपल्याला त्याच्या त्या ऑन लिबर्टी नावाच्या ग्रंथातल्या स्पष्टीकरणावरून लक्षात येतं. धन्यवाद.